सिटी न्यूज वसा जनसेवेचा 4 ऑक्टोबर जागतिक प्राणी दिन जगभरात दरवर्षी साजरा केला जातो। प्राण्यांवर प्रेम करणाऱ्या प्रत्येकासाठी हा दिवस खास आहे। पाळीव प्राणी तसेच इतरही प्राण्यांवर आपल्या मुलांप्रमाणे प्रेम करणाऱ्यांची संख्या काही कमी नाही। आजचा दिवस अशा लोकांसाठी खास आणि महत्त्वाचा आहे। असेसीचे संत फ्रान्सिस यांचं प्राण्यांवर खूप प्रेम होतं। त्यांनी 4 ऑक्टोबर 1925 या दिवशी प्राण्यांसाठी उत्सव दिन साजरा करायला सुरुवात केली। त्यानंतर 1931 साली इटलीत इंटरनॅशनल प्राणी संरक्षण सभा भरवण्यात आली। त्यामध्ये संत फ्रान्सिस यांचा सन्मान म्हणून 4 ऑक्टोबरला आंतरराष्ट्रीय प्राणी दिवस साजरा करण्याचं ठरवलं। जागतिक प्राणी दिनाचा मूळ उद्देश हा जगभरातील प्राण्यांच्या परिस्थितीवर आवाज उठवणं आणि त्यांच्या कल्याणासाठी उपाययोजना करणं, त्याबद्दल जागरूकता निर्माण करणं हा आहे। याचा विचार करून वन्यजीव सोयरे बुलढाणा यांनी राष्ट्रीय पक्षी मोर वाचवण्याबाबत तसेच मोराचे पंख विक्री आणि शिकार करण्यावर कारवाई करण्याबाबत तयार केलेल्या मैल इरको माहितीपट स्थानिक जिजामाता महाविद्यालयातील प्राणीशास्त्र विभागात विद्यार्थ्यांना दाखवून जनजागृती केली आहे। यूट्यूबवर मैल इरको लिहिलेले तरी आपण सदर माहितीपट पाहू शकता। सिटी न्यूज बुलढाणा।